2.2 मधला आपल्याला 8th एक्झाम्पल सोडवायचं आहे. याच्यामध्ये आपण पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार केला. 3x मल्टिप्लाइड बाय 2 म्हणजेच 6x² आलं. आता मधल्या पदा एवढं त्याची बेरीज आली पाहिजे. मधल्या पदा एवढे म्हणजे रूट आले, म्हणजेच रूटच्या फॉर्ममध्ये आलं पाहिजे. आपल्याला 2 मल्टिप्लाइड बाय √6 आलं पाहिजे, म्हणजेच 2√6 म्हणजेच 2 एक हा √6 आणि हा एक √6. मग दोघं मिळून आपल्याला बेरीज केली तर 2√6 येतात. हा एक √6 हा एक √6 म्हणून 2√6. आणि चिन्ह देताना आपल्याला इथं प्लस आहे म्हणजेच मायनस साईन दोन्हीला असणार आहे, म्हणून मायनस साईन. आणि एक्स नेहमीप्रमाणेच 3x² मायनस √6 मायनस x मायनस √6x प्लस 2 इज इक्वल टू 0. आता याच्यामध्ये आपल्याला कॉमन आपल्याला x आहेच आणि ह्याची फोड करून आपल्याला घ्यायचे. √6ची फोड करायचे. 3x² मायनस √6ची फोड घ्यायचे √3 मल्टिप्लाइड बाय √2x मायनस इथं 2 आहे म्हणून आपण काय करायचं आहे, याची फोड इथं √3 मल्टिप्लाइड बाय √2x प्लस 2 इज इक्वल टू 0. आता याच्यातनं कॉमन काढायचं आहे, म्हणजेच आपल्याला 3चे सुद्धा रूटच्या फॉर्ममध्ये लिहायचं आहे. √3 मल्टिप्लाइड बाय √3x² मायनस √3 मल्टिप्लाइड बाय √2x मायनस √3 मल्टिप्लाइड बाय √2x प्लस 2 इज इक्वल टू 0. याचं सुद्धा आपल्याला √2चे आपल्याला √2 मल्टिप्लाइड बाय √2 असे फॉर्ममध्ये लिहायचं आहे, कारण इथं √2 आहेत. इज इक्वल टू 0. देअरफॉर आता याच्यात बघा कॉमन, याच्यात एक x आहे, इथं एक x आहे, म्हणजे x आहेच. हा √3 आहे, हा √3 आहे, म्हणजेच √3x. x हा रूटच्या बाहेर लिहायचा आहे. √3 आणि हा वेगळा x आहे, रूटमध्ये आला नाही पाहिजे तो. √3x. आता राहिलं काय, √3 आणि याच्यातला एक अजून एक x राहिला मायनस √2 x इकडे आहे, म्हणजेच फक्त √2. याच्यामध्ये दोन्हीमध्ये कॉमन √2 कॉमन आहे मायनस √2 इन ब्रॅकेट. बाकी अजून काहीच कॉमन नाही आहे, म्हणजेच √2 फक्त कॉमन. इन √3 इन ब्रॅकेट √3 x राहिलेला आहे, इथं प्लस आहे पण मायनस बाहेर साईन आहे म्हणून मायनस. आणि याच्यातला एक रूट आपण बाहेर घेतलेला आहे, तर राहिला काय √2 इज इक्वल टू 0. देअरफॉर कॉमन ब्रॅकेट √3x मायनस √2 दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये √3x मायनस √2 इज इक्वल टू 0. आता नेहमीप्रमाणेच पहिला कंस बरोबर 0 किंवा दुसरा कंस बरोबर 0. √3x मायनस √2 इज इक्वल टू 0 और √3x मायनस √2 इज इक्वल टू 0. √3x इज इक्वल टू, इथं मायनस आहे, इकडे जाऊन प्लस होतील, और √3x इज इक्वल टू √2. x इज इक्वल टू √2 डिवाइडेड बाय √3 और
एक्स इज इक्वल टू रूट 2 डिवायडेड बाय रूट 3. म्हणजे एक्सच्या व्हॅल्यूज या दोन्ही म्हणजे सेमच आहेत. म्हणजेच एक्स इज इक्वल टू रूट 2 डिवायडेड बाय रूट 3 ही व्हॅल्यू आली त्याची. 2.2 मधलं 9th एक्झाम्पल. आपल्याला आधी फॉर्मॅट आपला ax² + bx + c या फॉर्ममध्ये करायचं. आधी 2mनी कंसातल्या संख्यांना कंसातल्या घटकांना गुणायचं आणि आपल्याला कंस रिकामा करायचं आहे. 2m मल्टिप्लाइड बाय m 2m² मायनस 24 मल्टिप्लाइड बाय 2 48m is equal to 50. Therefore 2m² minus 48m minus 50 is equal to 0. आता इथे लक्षात येते आपल्याला सगळ्याला 2ने भाग जातो. म्हणून काय करायचं, डिवायडिंग बाय 2 बोथ साइड. दोन्ही बाजूला 2ने भागू. 2ने भागल्यानंतर काय येणार आहे, m² मायनस 24m मायनस 25 इज इक्वल टू 0. आता पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार केला 25m². याची फोड करायची आहे की जेणेकरून वजाबाकी 24 आली पाहिजे. म्हणजेच 25 एके 25, वजाबाकी 25मधून 1 गेला 24 येतात. आता चिन्ह इथं वजा आहे तिसऱ्याला, म्हणजेच मोठ्याचं चिन्ह मधल्याचं चिन्ह मोठ्याला. नेहमीप्रमाणेच m² मायनस 25m प्लस m मायनस 25 इज इक्वल टू 0. देअरफॉर पहिल्यातनं कॉमन काढलं, दुसऱ्यातनं कॉमन काढलं. इथं m कॉमन आला, m मायनस 25. दुसऱ्यामध्ये काहीच कॉमन काढायला नाही म्हणून 1 कॉमन काढला, m मायनस 25. देअरफॉर m मायनस 25 सेकंड ब्रॅकेट m प्लस 1 इज इक्वल टू 0. Therefore m is equal to m minus 25 is equal to 0, m plus 1 is equal to 0. Therefore m is equal to 25 आणि or m is equal to -1. m बरोबर 25 किंवा -1 आन्सर येणार आहे त्याचा. याच्यातलंच आपण 2.2 मधलंच 10th एक्झाम्पल बघणार आहोत. इथं आपल्याला इक्वेशन दिलं आहे, त्या इक्वेशन आपण इज इक्वल टू 0 फॉर्ममध्ये लिहून घेऊ. 25m² मायनस 9 इज इक्वल टू 0. आता इथं लक्षात घ्या की इथं 25 हे स्क्वेअर नंबर आहे, म्हणजेच वर्गसंख्या आहे. 9सुद्धा स्क्वेअर नंबर आहे. इथं स्क्वेअर एमचा सुद्धा स्क्वेअर आहे, म्हणजे पहिलं आणि दुसरं पद दोन्हीसुद्धा स्क्वेअर आहेत. म्हणजेच आपल्याला इथं a² मायनस b² इज इक्वल टू a प्लस b आणि सेकंड ब्रॅकेटमध्ये a मायनस b या एक्सपान्शन फॉर्म्युलाचा यूज करून सोडवायचं आहे. आता इथं हे सुद्धा फॅक्टर्सच आहेत. फॅक्टर्सच्या पद्धतीनेच आपण सोडवतो. इथं फक्त फॅक्टर्स घेताना आपण एक्सपान्शन फॉर्म्युलाचा यूज करतो आहे. आता इथं म्हणजे पहिल्याचा वर्ग वजा दुसऱ्याचा वर्ग, म्हणजेच पहिलाचं वर्गमूळ प्लस दुसऱ्याचं वर्गमूळ पहिल्या ब्रॅकेटमध्ये, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये पहिल्याचं वर्गमूळ मायनस दुसऱ्याचं वर्गमूळ. पहिल्याचं वर्गमूळ किती येतं 5 25चं आणि m² वर्गमूळ m येतं ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 3² इज इक्वल टू 0.
म्हणजेच काय आपल्याला करायचं आहे, ए प्लस बी ए मायनस बी, पहिल्याचं वर्गमूळ 5m प्लस 3, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 5m मायनस 3 इज इक्वल टू 0. Therefore 5m plus 3 is equal to 0 or 5m minus 3 is equal to 0. Therefore 5m is equal to minus 3 or 5m is equal to plus 3. 5m आता आपल्याला 5 इकडे घालवायचे आहेत, त्यामुळे m इज इक्वल टू मायनस 3 डिवायडेड बाय 5 और m इज इक्वल टू 3 डिवायडेड बाय 5. म्हणजेच mची किंमत एकतर मायनस 3 डिवायडेड बाय 5 किंवा 3 डिवायडेड बाय 5 असणार आहे. 11 इथं आपल्याला हे परत 0 इज इक्वल टू 0 करून घ्यायचं आहे. 7m स्क्वेअर मायनस 21m इज इक्वल टू 0. आता 7 आणि 7नी 21ला भाग जातो, म्हणून आपण काय केलं, इथं 7m कॉमन काढलं. इन ब्रॅकेट m इथं राहिला m मायनस 7×21 म्हणून 3 इज इक्वल टू 0. बघा, म्हणजेच इथं मी थोडक्यात करून दाखवते. 7 मल्टिप्लाइड बाय m मल्टिप्लाइड बाय m मायनस 7 मल्टिप्लाइड बाय 3 मल्टिप्लाइड बाय m. याच्यातला 7 आणि m कॉमन आहेत, म्हणून 7m बाहेर घेतलं. m राहतात, m मायनस 3 इज इक्वल टू 0. देअरफॉर आता 7m इज इक्वल टू 0 असेल किंवा m मायनस 3 इज इक्वल टू 0 असेल. देअरफॉर 7 तिकडं ठेवायचे आहेत आपल्याला, म्हणजे 7m इज इक्वल टू 0 आपण करू नंतर. m इज इक्वल टू मायनस 3चे प्लस 3 होतील, म्हणजेच m इज इक्वल टू 0 बाय 7, m इज इक्वल टू 3. 0 बाय 7 म्हणजेच काय असतात, m इज इक्वल टू 0, m इज इक्वल टू 3, म्हणजेच m इज इक्वल टू 0 किंवा 3. हे आपल्याला आन्सर मिळालं. 11th एक्झाम्पलसुद्धा आपण रूट आपल्याला इथं एक्सपान्शन फॉर्म्युला a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर इज इक्वल टू a प्लस बी आणि a मायनस बीच्या फॉर्ममध्ये आपल्याला रूपात सोडवायचं आहे. त्याच्यासाठी m स्क्वेअर मायनस 11चं स्क्वेअर रूट येत नाही, म्हणून रूट 11 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 0. बघा काय केलं, 11चं इथं m स्क्वेअर आहे, म्हणजेच mचा स्क्वेअर मायनस 11चं स्क्वेअर रूट निघत नाही, म्हणून स्क्वेअर रूट 11 ब्रॅकेट स्क्वेअर. देअरफॉर m प्लस या फॉर्म्युल्याप्रमाणे m प्लस रूट 11 m मायनस रूट 11 इज इक्वल टू 0. देअरफॉर m प्लस रूट 11 इज इक्वल टू 0 और m माइनस रूट 11 is equal to 0. Therefore, m is equal to minus root 11 or m is equal to root 11 plus root 11. म्हणजेच m ची व्हॅल्यू आली मायनस रूट 11 और रूट 11. हे एक्स्ट्रा एक्झाम्पल्स. एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 2 इन ब्रॅकेट 11x मायनस 48. म्हणजेच आपल्याला 2ने ह्या कंसाला मल्टिप्लाय करून ax स्क्वेअर bx प्लस c फॉर्ममध्ये आपल्याला रूपांतर करायचं आहे. इथं सुद्धा x इन ब्रॅकेट 2x प्लस 3 इज इक्वल टू 35. इथं सुद्धा हा ब्रॅकेट सोडवायचा आहे.
आणि आपल्याला ax² + bx + c फॉर्ममध्ये करायचं आहे. याच्यामध्ये 7m² - 84 म्हणजे 7ने या 84ला भाग घालवून आपल्या 11th एक्झाम्पलसारखं घ्यायचं आहे. 9x² - 25 = 0 म्हणजे हे आपल्याला 10th एक्झाम्पलनुसार करायचं आहे. 4x² - 15 हे आपल्याला 12th एक्झाम्पलसारखं करायचं आहे. आत्ताचं जे 12th एक्झाम्पल होतं त्याप्रमाणे शेवटच्या एक्झाम्पलप्रमाणे करायचं आहे. 6th एक्झाम्पल परत तुम्हाला 11th सारखं आणि 7th सुद्धा 11th सारखं करायचं आहे.